तो कसोच येवपाचो ना शक्यच ना येवपाक TCP फॉरेस्ट नंबर 2 आसलो पळय हे सगळे पोर्टफोलिओ तो आमच्या सत्तरीकारांक दबावा खाली दवरपाक वापरता आयज दहशत आसा 70 मनीस उद्गावात दहशत आसा विश्वयुद्धाचे म्हणून लोक भायर सरतात ना जाल्यार तुमकां हांव सांगता विश्वजीत पावरीन नासलो 40,000 लोक आयज गोंयांत सपोर्ट करपाक हे 70चे लोक आपय म्हणून सांग पोलीस प्रोटेक्शन ती बस आणि सगळे लोक ती फोन करून तुमका बघा आम्ही दिता मरे आमच्या टॅक्स पेयरांच्या तुमका पगार दिता तुम्ही आमका अडोपाक लागल्या तुम्ही चोर आहात ही राहता तुमका त्याला मध्ये ब्लॉक करून नाजाल्यार तुम्ही ब्लॉक करचे नासले काय पडटा ना रे तुमका भिरांत आसा तेका लागून हे अशें चलता नाजाल्यार हे अशें चलचे नासले तुमची बोलता हे जर ब्लॉक करिना तुमची बोलता आयज बसची ना आमकां रस्त्यार केला तुम्ही पडते पडते प्लीज बरं का तुमका भेगा मेळून या टायमार हांगा बोलतना तांकां धाडपाक भितर आता धाडून पाहिजे ना अजून
बंदोबस्त आहे छोड़ते नहीं थोड़ा छोड़ते नहीं थोड़ा बहुत दे दे दूर है ये तो कोड़ी चलता है फट नहीं कोकानी उड़ाई कोकानी हम के तो छोड़ते नहीं आणि ये प्रोजेक्ट थोड़ा और भी तो दे दे हम किमेत नहीं रिवर्स करो बहुत बात Tora ni, oh bagaimana mengelak Tora? एवढे येतले वयतले पळय आम्ही सांगला त्यांना ते मोबाईल रेसिव आता किती लोकल लोक इन्वॉल्व झाले न्हू ते ओपन केले ना तिथलेच लोक असपाचे हे आता चारू गावाचे लोक जॉईन झाले मोर्चा येतो दादा पंचो सोडीला हवी हो किती नव्हतं नाही का दावा सोडी नका गोहीन तुम्ही ते काय मेरे फाटी काढ त्यातले मध्ये फाटी काढ गावची वाचवा पाडा म्हणतो दादा
मुझे एक्टर आता है मुझे कोई कुछ आता है Pasukin lang ako. तुम्ही गाडी स्कूटर आहे ना थांबवर देवत चालल्या त्यांची प्रकृती ही खालावत चालल्या आणि काल ज्या तरेन उलो मारलो आणि त्या उल्याक आयज जो लोकांनी प्रतिसाद दिला तो जर पळयत जाल्यार गोंयकार घेतला अशें जो म्हणटा तोच घेतला अशें म्हणचे पडटलें कारण गोंयकार आयज जागो जाल्लो आसा पेडण्या पासून ते काणकोण मेरेन सगळे लोक हांगासर रात्री चहा घेताना बिस्किट खाताना तोडचे ना रे तोडचे ना
घेतात ते चालतंय चालू और खावले हुए और तो लोग हुए कोटीने लोक शोधताय मिनिस्टर आमचे करताय आमचे गोय शोधताय आमचे रस्ते शोधताय घर शोधताय गाड्या आणल्या कोण मनीस आणलाय आमचं दोन जमताय एक देश रावला काय ऑकेशन नसताना मारतो नाही लो चल चल रे अजून चल रे बाबून Apa betul गुंडा स्वतः गुंडा त्या भितर फोन करताय तुमच्या काय काय बरं बोलताय आमगे तुम्हार आमगेले आमगेलो एक्सरसाइज झाली क्या होईल आतोर मार
సీఎం వీలోది సీఎం వీలో అడాడండి అడగండి థ్యాంక్ యూ ఇది బాగా बाबा उद्या आहे रे म्युझिक काढ माझा गाव शुक्रम थँक्यू आता शिवाय जाते फोन करून धाडम रिकॉर्डिंग फोन करून मला आता रिकॉर्डिंग आता काय ना बेस्ट रिकॉर्डिंग लाईव्ह पहिला बाईक कोण गाडी कळटा गेले वाट असतील तशी आमचे